Everyone, please mark your presenting. Mark your present. Okay. We will start with standard 7. 8th standard, only one student is there. 8th standard student, raise your hands. Okay, we will see if someone is joining or not. Otherwise, आज फक्त 7th standard चा घेतला जाईल. Okay. So standard 7, we are going to start your new lesson, that is motion, force and work. Okay, गती, बल आणि कार्य. So observe and discuss. काय चालू आहे? एक घोडस्वार घोडा चालवत आहे. एक गाय गवत चरत आहे. एक माणूस ओझ वाहून नेत आहे आणि गॅसवर काही पदार्थ शिजत आहे. ओके ना, व्हॉट इज मीन बाय मोशन? मोशन म्हणजे काय? गती म्हणजे काय? कोणी सांगणार का मला? येस, व्हॉट इज मीन बाय मोशन? गती म्हणजे काय? कॅन एनीवन टेल मी? एखादी वस्तू मोशन मध्ये आहे म्हणजे काय? ती तिच्या एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जात असते, राईट? येस ऑर नो? गती, वस्तूला गती प्राप्त आहे म्हणजे जर आपण बॉल एका ठिकाणी उभा ठेवला तर तो मोशन मध्ये आहे का? जर बॉल एका ठिकाणी उभा आहे तर तो गतीमध्ये आहे का? मोशन मध्ये आहे का? सांगा. नो ना. बट त्या बॉलला जर आपण थोडं हाताने ढकललं तर तो आपल्या एका जागेवरून दुसऱ्या जागेवर डिस्प्लेसमेंट करतो. यालाच मोशन म्हणजे गतीमध्ये आहे असं म्हणतात. मग हा कशामुळे झाला? व्हॉट कॉजेस अ चेंज इन मोशन? गतीमध्ये बदल कशामुळे झाला? तर आपण बल लावला, आपण फोर्स लावला म्हणूनच. अदरवाईज तो बॉल त्या ठिकाणी तसाच स्थिर उभा होता, पण आपण हाताने त्यावर फोर्स अप्लाय केला आणि म्हणून तो मोशन मध्ये गेला. We have seen that a change occurs in the motion or the shape of body when a force acts on it. Now let us see how work is done when a force acts. वस्तूवर बल कार्य करते तेव्हा तिच्या गतीमध्ये किंवा आकारामध्ये बदल होतो. जर आपण पीठ घेतलंय आणि त्याला आपण फोर्स लावतोय तेव्हाच त्याचं कणिकामध्ये रूपांतर होतं, राईट? मातीचा एक गोळा घेऊन जेव्हा आपण बल लावून त्याला कोणता तरी आकार देतो तेव्हाच त्याच्या आकारामध्ये बदल होतो. म्हणजेच वस्तूवर कोणत्याही प्रकारचा बल कार्य करतं तेव्हा तिच्या गतीमध्ये किंवा आकारामध्ये फरक पडतो अथवा बदल होतो. We have seen that a change occurs in the motion of the or the shape of body when a force acts on it. Okay. Now distance and displacement. बघा, अंतर आणि विस्थापन याचा तुम्ही या आकृतीकडे लक्ष द्या. आय विल एक्सप्लेन यू. ओके. रणजित हाऊस इज ॲट प्लेस ए. रणजितचं घर कुठे आहे? ए या ठिकाणी आहे. The figure alongside shows the distance traversed by Ranjit to reach his school at D. आणि डी या ठिकाणी त्याच्या शाळेत पोहोचण्यासाठी त्याने जेवढं अंतर कापलेलं आहे ते दाखवलेलं आहे. बघा, ए पासून डी पर्यंत. If we do not take direction into account, we find that Ranjit traversed a distance equal to AB plus BC plus CD. जर आपण दिशेचा विचार नाही केला तर आपण असं सांगू शकतो की रणजितने AB प्लस BC प्लस CD इतकं अंतर कापलंय. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? 7th स्टँडर्ड, हॅव यू गॉट टिल हिअर? Okay. Now, however, on doing this, his displacement was equal to AD.
पण हे करत असताना त्याचं जे विस्थापन आहे, डिस्प्लेसमेंट आहे, ती एडी एवढी झाली आहे बघा. ए पासून बी पर्यंत, बी पासून सी पर्यंत आणि सी पासून डी पर्यंत जरी तो गेला असला तरी त्याने ए ते डी एवढं अंतर कापलेलं आहे. ओके, नाव Ranjit's displacement from his house to the school is shown in picture with broken line AD. मग रणजितने त्याच्या घरापासून शाळेपर्यंत जेवढं अंतर कापलं ते एका तुटक रेषेने एडी हिने दाखवलेलं आहे. AD is the minimum distance along a straight line from Ranjit's house to the school. म्हणजे एडी हे रणजितच्या घरापासून शाळेपर्यंतचे सरळ रेषेतील कमीत कमी अंतर आहे. The minimum distance traversed in a particular direction along a straight line is called displacement. Displacement कशाला म्हणायचं? The minimum distance traversed in a particular direction along a straight line is called displacement. एका विशिष्ट दिशेने सरळ रेषेत कापलेल्या कमीत कमी अंतराला विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट असं म्हटलं जातं. अंडरस्टूड अबाउट डिस्प्लेसमेंट. विस्थापन म्हणजे काय कळालंय सगळ्यांना? शुअर? ओके. नाव स्पीड अँड वेलॉसिटी. मग आता चाल आणि वेग म्हणजे काय? व्हॉट इज मीन बाय स्पीड? चाल म्हणजे काय? अँड व्हॉट इज अ फॉर्म्युला फॉर कॅल्क्युलेटिंग स्पीड? हे चाल काढण्याचे सूत्र कोणते? चला पाहूया आपण. When we say that the speed of a car is 40 km per hour, sorry, there is no need to specify the direction. But to predict whether a storm will reach a particular place or not, a mention of its direction is essential. बघा, जेव्हा आपण असं म्हणतो की या गाडीची चाल 40 किलोमीटर प्रति तास आहे, तेव्हा आपल्याला ती गाडी कोणत्या दिशेला चालली आहे, कोणत्या दिशेवरून आली आहे हे सांगण्याची गरज नसते. बट जेव्हा वादळ एखाद्या निश्चित ठिकाणी येणार आहे की नाही याची कल्पना यावी लागते, तेव्हा दिशेचा उल्लेख करणं खूप गरजेचं असतं. So let's see what is distance. Antar, the length of the route actually traversed by a moving body irrespective of the direction is called distance, and distance is a scalar quantity. एखाद्या गतिमान वस्तूने दिशेचा विचार न करता प्रत्यक्ष पूर्ण केलेल्या मार्गाची लांबी म्हणजे अंतर, आणि हे अंतर हे काय आहे? स्केलार क्वांटिटी, अदिश राशी आहे. Displacement, विस्थापन. The minimum distance traversed by a moving body in one direction from the original point to reach the final point is called displacement. एखाद्या गतिमान वस्तूने आरंभीच्या ठिकाणापासून अंतिम ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी एका दिशेने पार केलेले कमीत कमी अंतर म्हणजे डिस्प्लेसमेंट म्हणजेच विस्थापन. In displacement, both distance and direction are taken into account. या विस्थापनामध्ये अंतर आणि दिशा दोघांचा विचार केला जातो, म्हणून ही काय आहे? वेक्टर क्वांटिटी, सदिश राशी आहे. The unit of measurement of distance and displacement is in meter in the SI as well as MKS system of measurement. मग अंतर आणि विस्थापन हे आपण नेहमी मीटर मध्येच मोजतो. ओके. वेलॉसिटी म्हणजे वेग. Velocity is the distance traversed by a body in a specific direction in unit time. वेग म्हणजेच विशिष्ट दिशेने एकक कालावधीत एखाद्या वस्तूने कापलेले अंतर. The velocity of body can be calculated by following formula. मग हा वेग आपण कसा काढू शकतो? कोणत्या सूत्राचा वापर करावा लागतो? Velocity is equal to displacement upon period of time required for the displacement. वेग बरोबर विस्थापन भागिले विस्थापनाला लागलेला वेळ म्हणजेच विस्थापनासाठी लागलेला कालावधी. ओके, अंडरस्टूड? येस, अंडरस्टूड एव्हरीवन?
The unit of speed or velocity is written as meter per second. जर तुम्ही चाल आणि वेग यांचं एकक शोधलं तर ते मीटर पर सेकंड असं लिहिलं जातं. सी रणजितने काय केलंय, त्याने ए पासून डी पर्यंत एवढं अंतर कापलंय. मग द ऍक्च्युअल डिस्टन्स आपण आता वी विल फाइंड आउट रणजित वेलॉसिटी अँड स्पीड वेन ही गोज टू स्कूल. जेव्हा तो शाळेत जातो तेव्हा त्याची वेलॉसिटी आणि स्पीड, त्याचा वेग आणि चाल आपल्याला काढायचा आहे. सो द ऍक्च्युअल डिस्टन्स ट्रॅव्हल्स बाय रणजित फ्रॉम होम टू स्कूल AB प्लस BC प्लस CD. किती होतं? AB डिस्टन्स किती आहे? 500 मीटर. BC डिस्टन्स किती आहे? 700 मीटर. आणि CD किती आहे? 300 मीटर, 300 मीटर. एकत्र जर केलं यांची ऍडिशन तर आपल्याला उत्तर मिळेल 1500 मीटर. टोटल टाइम फ्रॉम होम टू स्कूल 8 मिनिट प्लस 11 मिनिट्स प्लस 6 मिनिट्स. ते पण दिलेलं आहे बघा. 500 मीटर चालण्यासाठी 8 मिनिटे लागली, 700 मीटर चालण्यासाठी 11 मिनिटे लागली आणि 300 मीटर चालण्यासाठी 6 मिनिटे लागली. बरोबर. मग टाइम कसा काढलाय? ऍडिशन करून 25 मिनिट्स. रणजित डिस्प्लेसमेंट फ्रॉम होम टू स्कूल इज इक्वल टू एडी. एडी किती आहे? 1000 मीटर्स. एडी इज 1000 मीटर. ते पण आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे. ना thus Ranjit's velocity when going from home to school. Velocity is equal to displacement upon total time. वेग म्हणजे विस्थापन भागिले एकूण लागलेला वेळ. 1000 मीटर डिस्प्लेसमेंट झाली आणि एकूण किती वेळ लागला? 25 मिनिटे. So it will be 40 upon 60 and it will be 0.66 meter per second. Ranjit's speed while going to school. आता वेलॉसिटी आपण काढली, वेग काढली, पण चाल किती असेल? स्पीड किती असेल? सी स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स ट्रॅव्हल्स्ड अपॉन टोटल टाइम. कापलेले अंतर भागिले वेळ. किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलाय? 1500 मीटर. राईट. डिस्प्लेसमेंट किती झाली आहे? 1000 मीटर. डिस्प्लेसमेंट म्हणजे ए टू डी इतका अंतर. पण डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलाय? AB प्लस BC प्लस CD 500 प्लस 700 प्लस 300 मीटर, जे आहे 1500 मीटर. आणि वेळ किती लागलाय? 25 मिनिटे. सो इट विल बी 60 मीटर अपॉन 60 सेकंड्स. So it will be 1 meter per second. Ranjit did not take the straight route of minimum distance while going to school. Therefore, the magnitudes of his velocity and speed came out to be different. रणजितने शाळेत जात असताना कमीत कमी अंतराचा सरळ मार्ग घेतला नाही. तो वेगवेगळ्या मार्गांनी गेलाय. सरळ एका रेषेत गेलाय का? नाही. म्हणूनच त्याचा वेग आणि चाल यांचे परिमाण वेगवेगळे आले. Had Ranjit actually gone by straight route AD, then the magnitude of his velocity and speed would have been same. जर रणजित इथे ड्रॉ केलेल्या प्रत्यक्ष एडी याच मार्गाने सरळ गेला असता शाळेत, तर त्याचं वेग आणि चाल यांचं परिमाण सारखंच आलं असतं. समजलं सगळ्यांना? येस, एव्हरीवन अंडरस्टूड? वेग आणि चाल कसं काढायचं? वेलॉसिटी अँड स्पीड कसं फाइंड आउट करायचं समजलंय सगळ्यांना? हा जो प्रॉब्लेम आहे, हे जे सोल्युशन आपण आता सॉल्व्ह केलं ते बुक मध्ये लिहून काढा. पेज नंबर आहे तुमचं 47. पेज नंबर 47 वर आहे बघा. इथून सुरुवात करा. टिल हिअर. ओके. फक्त कॅल्क्युलेशन्स लिहायचे आहेत तुम्हाला. सगळ्यांकडे बुक आहे? येस, एव्हरीवन हॅज बुक्स? येस, ओके. स्टार्ट रायटिंग. 8th standard. Raise your hand, 8th standard. Tejal was there, na? Tejal has joined, right? 8th standard वाले hand raise करा.
पुन्हा फक्त रोहनच आहे. येस, तेजल इज ऑल्सो देअर ना, तेजल? ओके. Yes, teacher. ओके, येस. लास्ट लेक्चरला आपण सोल्युशन पर्यंत शिकलो होतो, राईट? फक्त रोहन प्रेझेंट होता, रोहन वॉज देअर. येस रोहन, आठवतंय तुला? द्राव्य, द्रावक, द्रावण हे शिकलो होतो आपण. येस, आज आपण कंटिन्यू करूया. येस, आज सुरुवात करूया आपण सस्पेन्शन पासून. बोथ आर फ्रॉम मराठी मीडियम ना, तेजल आणि रोहन? येस, ओके. In the second beaker, in above activity, the heterogeneous mixture of water and sawdust was formed. It is mixture of a liquid and a solid. Heterogeneous mixture of liquid and solid is called a suspension. मग आपण जी ऍक्टिव्हिटी पाहिली होती त्याच्यामध्ये एका बीकर मध्ये आपण what we have taken sawdust आणि पाणी, आपण लाकडाचा भुसा आणि पाणी घेतलं होतं. मग हा लाकडाचा भुसा आणि पाणी एकत्रित होऊ शकतात का? ते एकमेकांमध्ये मिक्स होऊ शकतात का? तर मी सांगा, लाकडाचा भुसा पाण्यात विरघळू शकतो की नाही? नो. मग अशा प्रकारच्या मिक्सचरला काय बोलायचं? हेट्रोजिनियस. म्हणजे ते काय होतात? एकमेकांमध्ये विरघळत नाहीत, विषमांगी मिश्रण म्हणतात. ओके. आणि हे मिश्रण काय आहे? इट इज मिक्सचर ऑफ लिक्विड अँड सॉलिड, द्रव आणि स्थायू यांचं मिश्रण आहे. सो हेट्रोजिनियस मिक्सचर ऑफ लिक्विड अँड सॉलिड इज कॉल्ड सस्पेन्शन. मग द्रव आणि स्थायू यांच्या विषमांगी मिश्रणाला काय म्हणायचं? सस्पेन्शन म्हणजे निलंबन. The diameter of the solid particle in suspension is larger than 10⁴ meter. हे जे निलंबन असतात त्याच्यात जे स्थायू कण प्रेझेंट असतात त्यांचा डायमीटर, त्यांचा व्यास 10⁻⁴ मीटर पेक्षा जास्त असतो. Therefore, light cannot transmit through it. Moreover, these solid particles remain on an ordinary filter paper as residue, and therefore the liquid or solid component of suspension gets separated by filtration. मग हे कण एवढे मोठे असल्यामुळे काय होतं? याच्या मिश्रणातून लाईट पास होत नाही, प्रकाशाचं संक्रमण होत नाही.
आणि जर आपण सामान्य गालन कागद घेतला, फिल्टर पेपर घेतला, त्यावर सुद्धा याचे अवशेष राहतात. ओके, आणि आपण त्या प्रकारे त्याला फिल्ट्रेशन त्याचं करू शकतो. त्यानंतर आहेत कोलॉइड. कोलॉइड म्हणजे मराठीमध्ये त्याला कलील म्हटलं जातं. द मिक्सचर ऑफ वॉटर अँड मिल्क इन थर्ड बीकर इन द अबाव ऍक्टिव्हिटी इज ट्रान्सल्युसंट. जेव्हा आपण पाणी आणि दूध यांचं मिश्रण घेतलं तेव्हा ते काय होतं, ट्रान्सल्युसंट म्हणजे अर्धपारदर्शक. It means that when light is incident on the surface of this mixture, it is partly transmitted and partly scattered. म्हणजेच याचा अर्थ काय होतो, जेव्हा या मिश्रणाच्या पृष्ठभागावर प्रकाशाचं आपतन होतं तेव्हा काही प्रमाणात संक्रमण होतं आणि काही प्रमाणात काय होतं, अपस्करण होतं. This is because the tiny particles of milk phase in this heterogeneous mixture are dispersed evenly in water phase and the diameter of this particle is around 10⁵ meter. का होतं हे? कारण विषमांगी मिश्रणामधील पाण्याची जी प्रावस्था आहे त्यामध्ये दुधाच्या प्रावस्थेचे जे सूक्ष्म कण असतात ते सर्वत्र विखुरलेले असतात आणि या कणांचा जो व्यास आहे, डायमीटर आहे, 10⁻⁵ मीटरच्या जवळपास असतो. Such a heterogeneous mixture is called colloid आणि याच मिश्रणाला कलील असं म्हणतात. However, as the pores of an ordinary filter paper are larger than colloid, the heterogeneous mixture cannot be separated by filtration. पण या कलिलातील कणांच्या व्यासापेक्षा सामान्य जो फिल्टर पेपर असतो त्याची छिद्रे मोठी असतात, त्यामुळे या मिश्रणाचं विलगीकरण होत नाही. In it, the solids and liquid particle of protein, fats, etc. having a diameter around 10⁻⁵ are dispersed in the aqueous medium. Apart from this, there are some more types of colloids such as solid in gas, for example smoke, liquid in gas, for example fog, cloud, etc. मग यामध्ये पाणी, ओके, पाणी या माध्यमामध्ये प्रथिने, स्निग्ध पदार्थ यांचे स्थायू कण आणि द्रवथेंब यांचा व्यास 10⁻⁵ मीटरच्या आसपास असतो आणि धूर, वायूमध्ये द्रव जसं धुके, ढग असे आणखी सुद्धा आपण कोलॉइड्सचे म्हणजे कलिलाचे प्रकार सांगू शकतो. अंडरस्टूड? समजलं इथपर्यंत? तेजल, रोहन? ना, लेट अस अंडरस्टँड कंपाऊंड. कंपाऊंड म्हणजे संयुगे. ओके, संयुगांमध्ये काय असतं ते पाहूया. While studying matter, we have seen that element is a type of matter having the simplest composition. जेव्हा आपण द्रव्याचा अभ्यास केला तेव्हा आपण पाहिलं की मूलद्रव्य म्हणजे सर्वात साधे संघटन असलेल्या द्रव्याचा एक प्रकार. On inspection of the composition of types of compound and mixture, it is learned that they are formed from 2 or more units. मग संयुग आणि मिश्रण या प्रकारांचे संघटन जेव्हा तपासले गेले तेव्हा असं लक्षात आलं की 2 किंवा अधिक घटकांपासून ते तयार झालेले असतात. Whether these units are in a joint state with each other or separate decides whether the matter is a compound or a mixture. मग हे घटक एकमेकांबरोबर जोडलेल्या स्थितीत असतात की स्वतंत्र असतात, त्यावरूनच हे द्रव्य म्हणजे संयुग आहे की मिश्रण आहे, कंपाऊंड आहे की मिक्सचर आहे हे ठरवलं जातं. ऍक्टिव्हिटी आहे बघा. टेक 2 इव्हॅपोरेटिंग डिशेस. 2 काय घ्यायचे आहेत, बाष्पन पात्रे. टेक 7 ग्रॅम आयर्न फिलिंग इन फर्स्ट डिश अँड 4 ग्रॅम सल्फर इन सेकंड. पहिल्यामध्ये 7 ग्रॅम लोहाचा किस घ्यायचा आहे आणि दुसऱ्यामध्ये गंधक घ्यायचा आहे 4 ग्रॅम. टेक अ हॉर्सशू मॅग्नेट नियर द मॅटर इन बोथ डिशेस अँड ऑब्झर्व. आता दोन्ही जवळ आपण नालाकृती चुंबक न्यायचं आहे आणि ऑब्झर्व करायचं आहे. ट्रान्सफर द एंटायर आयर्न फिलिंग फ्रॉम फर्स्ट डिश टू सेकंड. स्टर विथ अ ग्लास रॉड अँड ऑब्झर्व बाय टेकिंग द हॉर्सशू मॅग्नेट नियर द मॅटर. आता ते लोहाचा किस आहे तो पूर्णपणे दुसऱ्या प्लेटमध्ये टाकून त्यांना एका ग्लास रॉडने मिक्स करायचा आहे आणि आता पुन्हा तो नालाकृती चुंबक त्याच्या जवळ नेऊन पाहायचा आहे. ऑल्सो ऑब्झर्व द कलर ऑफ मॅटर. त्या मिश्रणाचा द्रव्याचा रंग काय झाला, त्यामध्ये बदल झाला का नाही तेही पाहायचं आहे.
Now heat the matter in second dish for a while and let it cool. आता थोडं तापवून थोडा वेळ थंड होऊन द्यायचं आहे ते द्रव्य. Observe the color change if any in the matter and observe whether it is there is any effect of horseshoe magnet on it. Record all the observation in following table. मग नक्की काही रंगामध्ये बदल झाला का? नालाकृती जे चुंबक होतं त्याचा काय परिणाम झाला हे आपण ऑब्झर्व करू शकतो. तर काय दिसलं आपल्याला बघा. इन द अबाव ऍक्टिव्हिटी on testing the matter obtained by mixing iron filling and sulfur with horseshoe magnet, it was found that the resulting matter was a mixture of iron and sulfur and possessed properties of both the component. मग लोहकीस आणि गंधकाचं जे चूर्ण होतं त्यांना एकत्र करून जे द्रव्य मिळालं त्याची जेव्हा नालाकृती चुंबकाने परीक्षा केली ओके तेव्हा असं दिसलं की तयार झालेले जे द्रव्य आहे ते म्हणजे लोह आणि गंधक यांचं मिश्रण आणि त्यामध्ये दोन्ही घटकांचे गुणधर्म आहेत. इट हॅज प्रॉपर्टीज ऑफ बोथ द कंपोनेंट्स. सम पार्टिकल्स वेर येल्लो दे वेर सल्फर अँड सम पार्टिकल्स वेर ब्लॅक दे वेर आयर्न पार्टिकल. काही कण पिवळ्या रंगाचे दिसले ते गंधकाचे होते आणि काही कण काळ्या रंगाचे दिसले ते कशाचे होते? आयर्न लोहाचे होते. The property of iron particles to get attracted towards magnet was unchanged. मग आपल्याला माहिती आहे की लोह चुंबक हे लोहकणांना खेचून घेतं. मग हा गुणधर्म लोहकणांचा कायम राहिला. In other words, the component iron and sulfur were in free state in that matter. म्हणजे द्रव्यात लोह आणि गंधक हे घटक स्वतंत्र स्थितीमध्ये राहिले. On the contrary, when iron filling and sulfur were heated together and cooled, there was no effect of magnet and the characteristic yellow color of sulfur was disappeared. या उलट काय झालं जेव्हा लोहकिस आणि गंधक तापवून थंड केले त्यावर चुंबकाचा कोणताही परिणाम झाला नाही आणि गंधकाचा सल्फरचा जो विशिष्ट पूर्ण पिवळा रंग होता तोही आता नाहीसा झाला. From this we understand that the matter formed in above activity is different from the original component. मग आपण असं निष्कर्ष काढू शकतो की या कृतीमध्ये तयार झालेलं जे द्रव्य होतं ते मूळ घटकांपेक्षा वेगळं होतं. A chemical combination took place between iron and sulfur due to heating in above activity. The atom of iron and sulfur became joined by chemical bond to form a molecule of a new compound. मग या कृतीमध्ये जेव्हा आपण हे मिश्रण तापवलं तेव्हा काय झालं लोह आणि गंधक यांच्या मूलद्रव्यांमध्ये रासायनिक अभिक्रिया घडून आली आणि रासायनिक बंधाने ते जोडले गेले आणि एक नवीनच संयुग तयार झालं आणि त्यामुळे त्याचा रंग पूर्णपणे बदलला आणि त्याच्या प्रॉपर्टीज पण चेंज झाल्या. अंडरस्टूड? समजलं इथपर्यंत? येस. ओके. मॉलिक्युलर फॉर्म्युला अँड बॅलन्स रेणुसूत्र आणि संयोजन. There is definite proportion of constituent element in a compound. Certain number of atoms of the constituent element are joined to each other in a molecule of a compound. बघा संयुगामध्ये घटक मूलद्रव्यांचं प्रमाण हे ठराविक असतं. संयुगाच्या रेणूमध्ये घटक मूलद्रव्यांचे अणू हे विशिष्ट संख्येनेच एकमेकांना जोडलेले असतात. Molecular formula indicates the number of atoms of each of the constituent element present in one molecule of a compound. मग आपण रेणुसूत्राचा जर वापर केला तर त्याच्या वापराने संयुगाच्या एका रेणूमध्ये कोणकोणत्या मूलद्रव्याचे किती अणू आहेत हे आपण फाइंड आउट करू शकतो. A molecular formula includes the information regarding symbols of all the constituent elements and their respective number as सबस्क्रिप्ट्स. या रेणुसूत्रांमध्ये सर्व घटक मूलद्रव्यांच्या संज्ञा आणि प्रत्येक संज्ञेच्या पायाशी त्या त्या अणूची किती संख्या आहे त्या मूलद्रव्यामध्ये ते किती अणू प्रेझेंट आहेत या सगळ्या माहितीचा समावेश असतो. बस बघा वॉटर पाणी पाण्याचा रेणुसूत्र मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे H2O. कॉन्स्टिट्युएंट इलेमेंट घटक मूलद्रव्य आहेत हायड्रोजन आणि ऑक्सिजन. घटक मूलद्रव्यांची संख्या नंबर ऑफ atoms ऑफ constituent element हायड्रोजन 2 आणि ऑक्सिजन 1.
तसंच हायड्रोजन क्लोराईड HCl. हायड्रोजन किती असणार इथे? कोणते कन्स्टिट्युएंट इलेमेंट आहेत? घटक मूलद्रव्य हायड्रोजन आणि क्लोरीन. बरोबर. नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम असणार 1, क्लोरीन ॲटम असणार 1. मिथेन, मिथेन आहे CH4. मग काय काय आहे याच्यात? CH4. येस, हायड्रोजन ॲटम किती आहेत? 4, लाईक दिस. कार्बन आणि 4 हायड्रोजन. येस, अंडरस्टूड. समजलं. रेणुसूत्रामध्ये जिथे नंबर दिलेला असतो त्याच्यावरून आपल्याला कोणत्या मूलद्रव्याचे किती अणू प्रेझेंट आहेत ते समजतं त्या पदार्थामध्ये. ओके. We have seen the relationship between molecular formula and number of atom of various element in molecule. रेणुसूत्र आणि रेणूमधील जे विविध मूलद्रव्यांच्या अणूची संख्या आहे यांच्यातला जो संबंध आहे तो आपण पाहिला. The ability of joining to another atom with a chemical bond is a chemical property of each atom. अणू एकमेकांना नेहमी रासायनिक बंधाने जोडलेले असतात, राईट. मग दुसऱ्या अणूशी रासायनिक बंधाने जोडले जाण्याची क्षमता हा प्रत्येक अणूचा रासायनिक गुणधर्म आहे. This ability is indicated by a number and this number is called valency of that atom. मग ही जी क्षमता आहे ती एका संख्येने दर्शवली जाते आणि ही संख्या म्हणजेच त्या अणूची संयोजा होय. व्हॅलेन्सी म्हणजे संयोजा. An atom forms as many chemical bonds with other atom as its valency. एक अणू त्याच्या संयुजे इतके रासायनिक बंध इतर अणूंबरोबर तयार करत असतो. Generally, valency of an element remain constant in its various compound. साधारणपणे मूलद्रव्याची संयुजा ही वेगवेगळ्या संयुगांमध्ये स्थिरच असते. ओके. Molecular formula of various compound formed by hydrogen with other element are given in following table. From that deduce the valencies of concerned element. इथे तुम्हाला हायड्रोजन या मूलद्रव्याने इतर मूलद्रव्यांबरोबर तयार केलेल्या विविध संयुगांची रेणुसूत्र दिली. त्यावरून संबंधित मूलद्रव्यांच्या संयुजा शोधून काढायच्या आहेत. ओके. पहिला आहे मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ कंपाऊंड हायड्रोजन क्लोराईड HCl आणि त्याच्यात घटक मूलद्रव्य आहेत हायड्रोजन आणि क्लोरीन. व्हॅलेन्सी हायड्रोजनची संयुजा 1 आहे. नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म बाय X विथ H. X ने H बरोबर तयार केलेल्या एकूण बंधांची संख्या 1 आहे. मग व्हॅलेन्सी किती झाली? 1. अशा प्रकारे. ओके. मग हा टेबल कंप्लीट कराल. येस. स्टँडर्ड 8. ओके. Valencies of the constituent element can be deduced from known molecular formula of the compound. संयुगाचं रेणुसूत्र जर माहित असेल तर त्यावरून घटक मूलद्रव्यांची संयुजा आपण काढू शकतो. The basis for this is the univalency of hydrogen. यासाठी एक आधार म्हणजे हायड्रोजनची संयुजा 1 हे नेहमी लक्षात ठेवा. On the other hand, the molecular formula of compound can be written from the known valencies of constituent element by method of cross multiplication. मूलद्रव्याची संयुजा जर माहित असेल तर त्यावरून तिरकस गुणाकार पद्धत वापरून संयुगाचं रेणुसूत्र लिहिता येतं. कसं बघा. क्रॉस मल्टिप्लिकेशन मेथड फॉर रायटिंग द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ सिंपल कंपाऊंड. तिरकस गुणाकार पद्धत. स्टेप 1 टू राईट सिम्बॉल ऑफ कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट. घटक मूलद्रव्यांच्या संज्ञा लिहिणे. जसं कार्बन आहे तर C लिहा, ऑक्सिजन आहे तर O लिहा. स्टेप 2 टू राईट द व्हॅलेन्सी बिलो द रिस्पेक्टिव्ह एलिमेंट. त्या मूलद्रव्यांची संयुजा लिहायची खाली. कार्बनची 4, हायड्रोजनची ऑक्सिजनची 2. टू क्रॉस मल्टिप्लाय to obtain the number of atom of constituent element in the molecule of compound. तिरकस गुणाकार करायचा. C will multiplied by 2 and O will multiplied by 4. To write the formula of compound obtained by cross multiplication. क्रॉस मल्टिप्लिकेशन ने तुम्हाला C2O4 असं मिळालं. बरोबर. To write the final molecular formula of the compound, the number of constituent atom in the final molecular formula should be smallest possible whole number. आता संयुगाचं अंतिम रेणुसूत्र आपल्याला लिहायचं आहे. अंतिम रेणुसूत्र लिहिताना घटक अणूंची संख्या लहानात लहान व पूर्णांक असावी.
For getting this, divide the formula obtained in step 4 by a suitable number. मग ह्याच्यासाठी आपल्याला स्टेप 4 मध्ये जो फॉर्म्युला मिळाला C2O4 त्याला एक योग्य अंकाने भागायचा. काय मिळाला फॉर्म्युला C2O4 फायनल मॉलिक्युलर फॉर्म्युला आपण 2 ने जर डिवाइड केलं 2 आणि 4 ला आपण 2 नेच डिवाइड करू शकतो ना. मग जर आपण 2 ने भागलं तर आपल्याला CO2 मिळालं. ओके. पेअर ऑफ एलिमेंट अँड देअर व्हॅलेन्सीज आर गिवन. Use them logically to deduce molecular formula of compound, form the pair and write them in last column. इथे तुम्हाला काय दिलेलं आहे मूलद्रव्यांच्या जोड्या आणि त्यांच्या संयुजा दिल्यात. आपण आपल्या तर्कसंगतीचा उपयोग करायचा आहे आणि या मूलद्रव्यांपासून जी संयुग तयार होतात ती लिहायची आहे. ओके, गॉट इट? हिअर वी हॅव डन विथ युअर लेसन. अंडरस्टूड? येस, अंडरस्टूड. बघा इथे कसं करू शकतो आपण, एक एक्झाम्पल मी तुम्हाला करून दाखवते. कार्बनची व्हॅलेन्सी आहे 4 आणि हायड्रोजनची आहे 1. येस, कार्बनची संयुजा 4 आहे आणि हायड्रोजनची 1 आहे. क्रॉस मल्टिप्लाय करा. C मल्टिप्लाइड बाय 1 and H मल्टिप्लाइड बाय 4. C1H4. जर आपण त्याला फॉर्म्युला म्हणून लिहिलं तर ते येणार CH4 मिथेन. ओके, अशाच प्रकारे बाकीचे पण करायचे आहेत. NH3. येस, FeS. जमणार आहे. टेबल कंप्लीट झाल्यावर प्रश्नांची उत्तरे शोधा आणि काही प्रॉब्लेम आला तर यू कॅन आस्क मी. ओके, 8th स्टँडर्ड. अंडरस्टूड? ओके. 7th स्टँडर्ड लिहून झालं. गणित लिहून झालं स्टँडर्ड 7. येस, ओके, चला वी विल कंटिन्यू. ओके, नाव ऍव्हरेज वेलॉसिटी अँड इन्स्टंटेनियस वेलॉसिटी म्हणजे सरासरी वेग आणि तात्कालिक वेग. द वेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट कॅन चेंज इवन while it is moving along a straight line. एखादी वस्तू जर सरळ रेषेत जात असेल तरी सुद्धा तिचा वेग बदलू शकतो. Suppose that a truck is covering a distance of 40 km from A to D in straight line. आकृती बघा, यामध्ये असं समजा की एक ट्रक A या ठिकाणापासून D या ठिकाणापर्यंत 40 किलोमीटर सरळ रेषेत जात आहे. That is, its displacement will be 40 किलोमीटर. म्हणजे त्याचं विस्थापन किती असेल? AD म्हणजे 40 किलोमीटर इतकं होईल. बरोबर, 10 + 10 + 20. If it requires altogether 1 hour for this, its average velocity is 40 km/h. जर त्याला हे 40 किलोमीटर अंतर कापण्यासाठी 1 तासाचा कालावधी लागला तर त्याची ऍव्हरेज वेलॉसिटी म्हणजे सरासरी वेग हा 40 km/h म्हणजे 40 km/तास इतका होईल. However, if the truck traverses the 10 km distance AB in 10 minutes, BC in 20 minutes and CD in 30 minutes, then पण जर या ट्रकने AB हे 10 किलोमीटरचं अंतर 10 मिनिटात कापलं, BC हे अंतर त्याने BC हे 10 किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी त्याला 20 मिनिटे लागली आणि CD हे अंतर त्याने 20 किलोमीटरचं अंतर त्याला 30 मिनिटं लागली कापण्यासाठी. तर मग काय होईल? मग काय होणार? वेलॉसिटी फॉर द डिस्टन्स AB इन km/h. मग AB अंतराचा प्रति तास वेग काढण्यासाठी 10 km/10 मिनिट्स. अशा प्रकारे आपण सगळ्याचा काढू शकतो 60 km/60 मिनिट्स. मग 60 km/h इतका वेळ लागला. राईट? नाव deduce the velocities for the distance BC and CD.
we see that the velocity of truck is different in different segment of road A, B, B, C and C, D. However, the average velocity for entire route AD is 40 km per hour. जेव्हा आपण ए बी बी सी आणि सी डी या भागांसाठी ट्रकचा वेग काढला तेव्हा तो वेगवेगळा आला, परंतु संपूर्ण रस्त्यासाठीचा जो सरासरी वेग होता तो 40 किलोमीटर पर आवर इतकाच आला. द वेलॉसिटी ॲट अ पर्टिक्युलर मोमेंट ऑफ टाइम इज कॉल्ड इन्स्टंटेनियस वेलॉसिटी. एका विशिष्ट क्षणी असलेल्या वेगाला तात्कालिक वेग असं म्हटलं जातं. द इन्स्टंटेनियस वेलॉसिटी कॅन बी डिफरंट ॲट डिफरंट टाइम्स. हा वेग प्रत्येक वेळी वेगवेगळा असू शकतो. ओके, नाव एक्सलरेशन. एक्सलरेशन म्हणजे त्वरण. In the previous example, the truck covered the distance AB at the velocity of 60 km per hour, BC at 30 km per hour and CD at 40 km per hour. आपण पाहिलं की मागच्या उदाहरणामध्ये AB हे अंतर ट्रकने 60 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने, BC हे 30 किलोमीटर प्रति तास, तर CD हे अंतर 40 किलोमीटर प्रति तास या वेगाने कापलं. It means that the velocity for the distance CD is greater than velocity for distance BC. मग आपण असं म्हणू शकतो की BC या अंतरासाठीच्या वेगापेक्षा CD अंतरासाठीचा वेग हा जास्त होता. From the number of seconds required for this change in velocity to take place, the change in velocity per second can be deduced. This is called acceleration. What is the cause of acceleration? मग वेगातील हा बदल किती सेकंदांमध्ये होतो आणि त्यावरून आपण प्रति सेकंदामध्ये होणारा वेगातील बदल पण काढू शकतो. त्याला त्वरण असं म्हणतात. मग हे त्वरण कशामुळे घडतं असं वाटतं तुम्हाला? एक्सलरेशन कशामुळे होतं? गाडीमध्ये एक्सलरेटर हा भाग ऐकलाय? एक्सलरेटरचा वापर गाडीमध्ये कशासाठी केला जातो सांगा मला? येस, 7th स्टँडर्ड. ओके रोहन, 7th स्टँडर्ड. एक्सलरेटर ऐकलंय? गाडीमधल्या एक्सलरेटरचं नाव ऐकलंय तुम्ही? येस. मग माहिती आहे का कशासाठी वापरतात? येस, कमी जास्त, फास्ट आणि स्लो. गुड, व्हेरी गुड. सी, you know that the truck driver increases or decreases the velocity of truck by means of accelerator. You might have seen a toy car that runs on a clockwork spring. When it is released on flat floor, after winding up the spring, it goes in a straight line. बघा, कोणताही चालक हा त्वरकाचा एक्सलरेटरचा वापर करून वेग कमी जास्त करतो. आपण स्प्रिंगवर चालणारी खेळण्यातली गाडी तर बघितलीच असेल. सपाट जमिनीवर आपण जेव्हा तिला चावी देऊन सोडतो तेव्हा ती सरळ जाते आणि तिची चावी जोपर्यंत आहे तोपर्यंत चालत राहते आणि नंतर इट विल स्टॉप. However, when it is hit on one side, it changes direction and keeps going. मग ती गाडी चालत असताना तिच्या समोर जर भिंत वगैरे आली, कशाचा धक्का लागला तर ती तिची दिशा बदलते आणि पुन्हा चालायला लागते. If it collides into a wall, it stops. It means that its velocity changes. आणि जर ती मोठ्या भिंतीला धडकली तर ती तिथे थांबते. So what happens? Its velocity changes. तिच्या वेगामध्ये बदल होतो. How did this change take place? It happens because the car comes into contact with something external to it. मग हा बदल का घडला? कारण मोटारीचा बाहेरच्या कोणत्या तरी गोष्टीची संपर्क आला. On a football ground, how does the direction of ball moving in a straight line change? We see some players changing its direction by kicking it. फुटबॉल खेळत असताना पण हेच होतं. चेंडू जेव्हा पुढे जातो तेव्हा एखादा खेळाडू पायाने चेंडू ढकलतो आणि त्याची डायरेक्शन चेंज होते. When its direction changes, the velocity of ball changes. That is to say, an acceleration takes place. मग जेव्हा त्या चेंडूची दिशा बदलते तेव्हा तिचा वेग पण बदलतो. मग आपण तिथे त्वरण घडलं असं म्हणू शकतो. The interaction that brings about acceleration is called force. Force acts on a
बॉडी म्हणजे त्वरण काय आहे, एक त्वरण ज्या गोष्टीने घडतं ती एक इंटरनल प्रोसेस आहे, अंतरक्रिया आहे. ओके, आणि तिला फोर्स असं म्हटलं जातं, बल असं म्हटलं जातं, आणि हे बल वस्तूवर कार्य करतं. फोर्स ऍक्ट्स अपॉन अ बॉडी. आता या फोर्स आणि एक्सलरेशन मध्ये काय संबंध आहे, दॅट वी विल लर्न. The unit of acceleration is meter per second square. Verify this. आता त्वरण या सदिश राशीचे एकक मीटर पर सेकंड स्क्वेअर आहे. हे तुम्ही आयडेंटिफाय करायचं आहे, फाइंड आउट करायचं. ओके, so force and acceleration. Take a glass marble and let it roll on a big smooth tabletop. After some time, its velocity will decrease and it will stop. On a carom board, to the carom coin pushed by a striker will move forward some distance and then come to a stop. If the coin is pushed after applying talcum powder to the carom board, it will keep moving for a longer time and then come to a stop. What can we infer from this? बघा, एका सपाट पृष्ठभागाचा जर टेबल घेतला आणि काचेच्या खेळातील गोटी आपण त्यावर घरंगळत जाऊन दिली, तर काही वेळानंतर तिचं स्पीड कमी होईल आणि त्याच्यानंतर ती थांबेल. बरोबर. कॅरम बोर्डवर पण आपण जेव्हा स्ट्रायकरने ढकललेली सोंगटी स्ट्रायकरने आपण सोंगटी ढकलतो तेव्हा ती पुढे जाते आणि काही वेळाने थांबते. आणि जर आपण पावडर टाकली आणि सोंगटी ढकलली तर ती जास्त काळ पुढे जात राहते आणि नंतर थांबते. सो व्हॉट वी कॅन इन्फर फ्रॉम दिस, काय काढू शकतो आपण निष्कर्ष यावरून? The velocity of coin decreases due to force of friction and the coin stop. घर्षण झाल्यामुळे सोंगटीचा वेग कमी होतो आणि सोंगटी थांबते. If the friction between carom board and the coin is reduced, the coin keeps moving for a longer time. जर कॅरम बोर्ड आणि सोंगटी यांच्यातील घर्षण कमी केलं तर सोंगटी अधिक काळ चालत राहील. It would mean that if no force of friction is acting on a moving body, it will keep on moving with constant velocity. मग जर एखाद्या गतिमान वस्तूवर कोणतंही फ्रिक्शन फोर्स, कोणत्याही घर्षण बलाने कार्य केलं नाही तर ती वस्तू एकसारख्या वेगाने चालतच राहील. आपण पण मग नीट चालू शकत नाही जर फ्रिक्शन नाही राहिलं तर. आपला पाय आणि रस्ता यांच्यामध्ये फ्रिक्शन नाही राहिलं तर तुम्ही पडत राहाल प्रत्येक वेळी, राईट? कारण वेगात राहाल, वेलोसिटी मध्ये राहाल. The scientist Sir Isaac Newton was the first to study force and resulting acceleration. मग बल आणि त्यामुळे होणारा त्वरण यांच्या संबंधीचा अभ्यास पहिल्यांदा सर आयझॅक न्यूटन यांनी केला होता. सो न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. न्यूटनचा गतीविषयक पहिला नियम. If no force is acting on a body, its velocity does not change. That is, the body does not accelerate. बघा, पहिला नियम काय आहे? एखाद्या वस्तूवर बल कार्य करत नसेल तर त्या वस्तूचा वेग बदलत नाही, अर्थात त्या वस्तूचे त्वरण घडत नाही. In other words, if a body is stationary, it will remain stationary. If it is in motion, it will continue moving with same velocity and in the same direction. म्हणजेच जर एखाद्या वस्तूवर बल लावले नाही तर ती वस्तू स्थिर असेल तर स्थिरच राहील आणि ती गतीत असेल तर ती गतीतच एका विशिष्ट दिशेने पुढे जात राहील. ओके, you have learned what is mean by force. You have seen that a body is accelerated due to a force. Suppose you place the 1 kilogram standard weight on a surface with no friction and pull it with acceleration of 1 meter per second square. The force applied is 1 Newton. बघा, बल म्हणजे काय हे आपण ऑलरेडी शिकलेलोच आहोत. बलामुळे वस्तूचे त्वरण घडते हे पण आता आपण शिकलो. जर आपण मापन या जो पहिला पाठ आहे त्यामध्ये किलोग्रामचे प्रमाण घर्षण नसलेल्या पृष्ठभागावर ठेवलं 1 किलोग्रामचं वजन, तर 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर इतका त्वरणाने आपण त्याला ओढलं तर त्यासाठी जे बल लागेल आपल्याला त्याला लावायला ते 1 न्यूटन इतकं असेल. ओके, अंडरस्टूड टिल हियर? येस.
We will continue with our last point. Sorry, that is force, displacement, and work. Then we will. Okay, sorry. We have learned about the relationship between the displacement of body resulting from force applied to it and the work done. We have also learned about the work energy relationship and the ability to work is called energy. तुम्हाला माहितीच आहे की कार्य करण्याची जी क्षमता आपल्याकडे असते तिलाच आपण ऊर्जा एनर्जी असं म्हणतो. So what is force, displacement and work? How they are related? In the figure, alongside a string attached to a wooden block on a table is passed over a pulley and tied to a weight. On applying a sufficient weight, the block will be seen to move. इथे एका आकृतीमध्ये तुम्हाला एक लाकडी ठोकळा टेबलावर ठेवून दोरी लावून ती पुलीवरून कप्पीवरून नेऊन वजनाला बांधली आहे. असं पुरेसं वजन असलेला जर पुरेसं वजन लावलं आपण तर जो ठोकळा आहे लाकडाचा वुडन ब्लॉक आहे तो थोडा पुढे सरकताना आपल्याला दिसेल. What force is being applied here? How can this force be increased? What will happen on applying more force? When can we say that work is done by applied force? मग इथे नक्की कोणतं बल कार्य करतंय हे बल आपण कसं वाढवू शकतो? जास्त बल वाढवलं तर काय होईल याच्यात? आणि बलाने कार्य झालं असं आपण कधी म्हणू शकतो? बघा. If a block moves forward, we can say that it has been displaced. जर हा जो वुडन ब्लॉक आहे तो थोडा पुढे सरकला तर त्याचं विस्थापन झालं, डिस्प्लेसमेंट झाली असं आपण म्हणू शकतो. ड्यू टू डिस्प्लेसमेंट वी से दॅट द फोर्स हॅज डन सम वर्क. आणि डिस्प्लेसमेंट झाली तरच आपण बोलू शकतो की हा इथे कार्य पण झालंय, वर्क पण झालंय. कॅन वी मेजर दिस वर्क? आपण हे मेजर करू शकतो का? बघा. Work done by force is equal to F. Force capital F applied to the body multiplied by displacement S of the body. So W is equal to F into S. लक्षात ठेवायचं आहे. वर्क कॅल्क्युलेट करताना तुम्हाला फोर्स आणि त्याने झालेली डिस्प्लेसमेंट माहिती पाहिजे. इन द SI सिस्टीम युनिट ऑफ वर्क इज जूल. SI पद्धतीमध्ये बलाचं एकक जूल आहे अँड फोर्सचं न्यूटन आहे. And unit of displacement is meter. Okay, and CGS मध्ये system of the unit work is erg. Yes, here we have done with our lesson. Have you understood? Our lesson number 7 is done. Have you understood? Yes, everyone. Okay. Okay. So you also have to find out the question and answers. जर काही क्वेश्चन आन्सर्स नाही आले तर यू कॅन आस्क मी इन नेक्स्ट लेक्चर. ओके. कोणाला काही डाऊट आहे आज आपण काय काय शिकलो त्यामध्ये? ओके, इफ नो डाउट्स आर देयर यू कॅन डू. बाय बाय एव्हरीवन, गुड नाईट. Bye, teacher. Thank you, teacher. बाय बाय, वेलकम. Bye, teacher. Thank you, teacher. बाय.